भार्गव आहे की भार्गवी कमेंट मध्ये लवकर सांगा. टेक 1 मध्ये भार्गवी बघितला, आता येते की टेक 2 बघा. आता हे माझं गाणं ना खय जाताला काय माहिती. आता मामाची एंट्री होऊन दे. आता हे विधी करते वेळी पोराक पहिला सांभाळू गया, तो काय धावात थारवात त्या विधीसाठी त्याच्या हातात काय तर देऊ गया. आताची पोरा मोबाईल घेतात पण आमचं भार्गव रिमोट घेतात. रिमोट वर तारता तो. आता पहिला मामाक तळी करूची असता, जेव्हा केस असतात तेव्हाची तळी, ती तळी करतो आता नंतर न्हावून झाल्यावर. पण आता बघा ही मामा घ्यायला लावते आणि मग हे का दोन दोन मामा मामा नाव सांग, मामा नाव सांग. हे मामा काय आणि अशा भार्गवचे दोन्ही मामा आहे म्हटलं, दोन्ही मामांबरोबर आता करूया आपण दोन्ही मामांची. हा चला. रिमोट घ्या, काय काय घ्या. आता आमच्या भार्गवची ओळख झाली, मामांची ओळख झाली. आता मेन जो कार्य करतले त्यांची ओळख भारी कार्य असता आणि सांभाळून करूचा असता, त्या कार्य करतले त्यांची ओळख. नाव सांगा तुमचं. माझा अंकुश चव्हाण. हे पण मालवणीच असत. हा मालवणीच असत. चव्हाणवरनं तुमका कळलाच असत. बघा असे दोन मामा होय, दोन मामा. घे बघ घे बघ घे हुशार. आमचा भार्गव एक नंबर. वरती बघ वरती बघ वरती बघ. हा आता बघायचा. एक नंबर. आता जायवळ विधी का करतात पहिली सांगा. आता तुम्ही बोलत होता ना. जायवळ विधी करतात म्हणजे काय, पहिला मामाच्या मांडीवर चिता करतात. पहिल्याचे जे जायचे ना ते आपल्या माहेरी जायचे आणि मामाबद्दल जास्त ओढ आणि आवड असायची. मग तसं मामाकडे थारतात. या मामाकडे थारलो, मोठ्या मामाकडे थारत नव्हतं, मग आता मोठा मामा भरवूचं काम करतो म्हणून मामाच्या मांडीवर जायवळ करतात अशी विधी आहे. नाहीच असतात मामा त्या औशीच्या, म्हणून ज्यांच्या आवडती व्यक्ती त्यांच्या मांडीवर जायवळ करतात. त्यासाठी जायवळ विधी. काय काय करतो रे बाबू काय माहिती. बघूया. ही पण एक कला आहे वस्त्राने करायची. नावी आहेत ना ते ट्रिमरने करतात, पण हे वस्त्राने करतायत. हा ही कला आहे. म्हणजे कला आणि त्यांच्या हातात ही लागलेली असं सवय असतात हाताची. पण वस्त्र मारूचा पण एक प्रकार आहे. नाही काय करत मी, नाही काय करत. जायवळ विधी 16 संस्कारामधला ह्यो एक विधी असता. आमच्याकडे दरवेळेची पोरगी होत किंवा मुली होत असं काय नाही की मुलींचा पण नाही करायचा. त्यांचे पण पोटातले केस कापूक आहेत ना, म्हणून मुलींचा पण करतात. पण मुलांचा पण करायचा. जे का नाही जमत घरात ती मंदिरात जाऊन करतात आणि आमका घरात जमतं आम्ही घरात करतो. सर्वप्रथम केस मुलाचे कुठले असतात आईच्या पोटामधले, ते गरमी वगैरे असे डोक्यातली, ते काढण्यासाठी म्हणून मग जायवळ करतात. आणि ह्यो जायवळ विधी करूच असतात की त्या ह्याच्यामुळे काय होतं, पोरांच्या डोक्यावरची जे केस काढले तर ती वाढ पण एक होता केसांची आणि त्याच्यामधून डी विटॅमिन जाता म्हणून कवळ्या होणार. आणि जे का त्वचेची जी ॲलर्जी आहे ती सुद्धा वस्त्रामुळे पहिली कळता. आव सगळी भरभरून बघतात माझं पोरगं कसं दिसतं आधी. हो हुशार. हा एकदम हुशार. मागची बाजू होत आलेली आहे. आता पुढची बाजू बाकी आहे. आता पुढच्या बाजूला काय करून बघायचं. बघा पाठून बघा लोक. हे असं काय ते काळं काळे नाही, ते औषध आहे. ते जाणार आपोआप स्वतःहून. तुम्ही काय काढू बिडू नका. टाळूवर थोडेसे केस ठेवायचे असतात आणि हे टाळू भरली नसेल ना तर केस ठेवतात. टाळू भरली असेल तर केस काढून टाकतात पूर्ण. पण आम्ही थोडेसे ठेवणार आहोत. आणि हे सटवीचं औषध असतं, हे कधी काढायचं नसतं. हे काढायचं नसतं. नाही ते काढायचंच नसतं. ते स्वतःहून निघून जातं. ते तेल लावून जातं स्वतःहून. हा
काही काही ठिकाणी लहानपणीच करतात, म्हणजे 3, 6, 9 महिने किंवा 11 महिने असे करतात. पण आपल्यामध्ये कसं 1 वर्षापासून ते 3 वर्षापर्यंत असा हा जायवळ विधी करायचा असतो. त्याला मुंजन पण म्हणतात किंवा मुंडन पण म्हणतात. हा विधी 1 ते 3 वर्षात केला की बाळ व्यवस्थित राहतं. नाहीतर असं तर हालायला वगैरे लागलं की त्याला इजा होऊ शकते. त्यामुळे कसं आपल्या ह्या काकांचे भरपूर मेहनत असते बघा. अशी हे विधी. पण आम्ही तर 1.25 वर्षानेच करतो. हा, आमच्याकडे आम्ही 1.25 सव्वा वर्षाचं बाळ झालं की करतात. की व्यवस्थित बसते वगैरे. हा, चांगलं मुहूर्त बघायचा आणि करायचं. आता आमच्या पुढच्या पिढीची झालेली म्हणजे दुर्वांग आणि सिद्धांचं ते आम्ही पाडव्यात केलेलो. पाडवो इलेलो 6 वर्ष झाल्यावर पाडव्याकच केलेलं. आणि कानाला अशी नख लावायला लागला तो. कधी कधी मुलांची लवकर पण जास्त केस वाढतात ना. कोण पण 6 महिन्यात पण करतो. तेच म्हणली ना मी, ती दसरा पाडवा वगैरे पण आपलं माझ्या कोण पण मी तर जन्मल्याचे 2 महिन्याच्या पोराचं पण टाकला केलं. करतात. भार्गवने आतापर्यंत खूप चांगलं कोऑपरेशन केलं, सगळ्यांकडे गेला, असं नाही की कोणाकडे गेला नाही काय नाही. आता आजोबा म्हणाले आता मी पण घेतो थोडस शेवटचं शेवट राहुला ना एकदम. त्याच्यासाठी आता आजोबांची बारी. आणि ट्रिमर सुद्धा येईल, मगाचपासून सांगितलं ना, मॉडर्न जमान्यातले मॉडर्न केस. आता ट्रिमरचा वापर झाला. दादांचा फायनली काम झाला. मोठा टास्क होतो हा त्यांच्या समोर. त्यांनी अगदी व्यवस्थित पार पाडल्याने. आता भार्गवच्या आई बाबा त्यांचं मानपान देतात. उत्कृष्ट काम केलंय. मेन म्हणजे जगतचे. आजचं जायवळ हे आधुनिक पद्धतीने आम्ही बघितलं. पूर्वी आमच्या मुलांच्या टायमाला आणि आमच्या वडिलांच्या टायमाला कसं करायचं माहिती आहे, 10वी ढ्यानामध्ये धरायचा मुंडी आवळून आणि खराखर वस्त्रांना हे करायचो. एवढं नाजूकपणा नाही आला तर असे चालायचे पूर्वीचं. आता हे प्रत्येकाचं नवीन नवीन पद्धतीने नवीन नवीन जमान्यात चालू आहे. तसं आम्ही आमच्या नातवाचं करून घेतलं. आता जायवळ तर झालेलं आहे. आता त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की खोबरेल तेल लावायचं पूर्ण डोक्याला, म्हणजे काय ते जळजळ असते ती कमी होते. आणि 15-20 मिनिटानंतर आंघोळ घालायचं, नाहीतर आंघोळीचं पाणी आहे ना ते झोमणार. म्हणूनच त्याची जळजळ कमी झाली ना. आता खूप झालं. भार्गव 1 वर्षाचं झालं पण किती मित्र मैत्रिणी गोळा केल्या नव्हते बघा. ट्युशनला वगैरे गेले. चांद उगावला आणि चांद गाया निघाल्या. दो आंघोळीच्या पाण्यामध्ये गुलाबाची फुलं टाकली. हो, टाकायचं असतं. गुलाब रोज वॉटर असेल तरी पण टाकायचं. आणि गुलाबाच्या पाकळ्या थंडावा येतात. आणि चांगले केस स्वच्छ अंघोळ घालायची. एकही केस असा राहायला नाही पाहिजे. शॅम्पू तुमचा कुठला हर्बल वगैरे असेल तो लावायचा. आमच्याकडे हिमालया शॅम्पू आंघोळ घालून आणला. आता तळी करूया. आता तळी करते. 5 जणी नाही तेवढं थारवणार नाही ना, म्हणून 5 जणी हात लावतो आवश्यक. जमली ना. आता एवढी भार्गवचे मित्र मैत्रिणी त्यांना काहीतरी खाऊ देऊ बयाना. आणि असं ह्या म्हणतात मामा लाडू ओततात, कुरमुरे ओततात, बताशे ओततात, किंवा ती हुंडे किंवा बोरा पण करतात तांदळाच्या पिठाची, ती सुद्धा ओततात. आता छत्री धरून भार्गव कसा दिसतोय सांगा. एकदम क्यूट वाटतोय. केस कापताना जरा बघताना जरा असं म्हणजे वेदना होत होत्या. थोडस असं वाटत होतं काय लागेल का, काय होईल का.
पण शेवटी वडिलांना असतंच ना मुलाचं थोडंफार आता पप्पा कसे लागतात ते सांग पप्पा कसे असे लागतात ते बघा. आणि औषध पण लागतं ते बघा. आता ह्यो आमचं शेवटचं सांगत हा केक कापून करतो छोटस केक आणलो आणि आता सगळ्यांनी हॅपी बर्थडे ना हॅपी जायवळ बोला. 1 2 3 आता आमचा हा जायवळचा विधी कसा वाटला ते तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि नक्की पहा परब किचन. लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.